Welcome to this lecture, students. In previous lecture, we have seen the theories which are related to the water transportation, that is cohesion tension theory or transpiration pool theory, capillarity theory, and root pressure theory. Okay. Now, in today's lecture, we are going to see actually how the translocation of water is taking place in the plant and translocation of food is taking place in the plant. So first of all, we have to see here transport of mineral ions, which is taking place in the plant. As we know, the plants are absorbing water along with the mineral ions from the soil, and how these mineral ions are getting transported towards the apical parts of the plant, that we have to see first here. So the first related information we have to see, that the analysis of plant ash demonstrates that the minerals are absorbed by the plant from soil and surroundings. Means when the plant parts are getting burned, afterwards we get ash. म्हणजे प्लांटचा कुठलाही पार्ट जर तुम्ही जाळला तर त्याची राख तयार होते, आणि त्या राखेचं जर आपण अनालिसिस केलं तर आपल्याला काय दिसून येईल की प्लांट मध्ये डिफरंट मिनरल्स आहेत की जे सॉइल आणि सराउंडिंग पासून आलेले आहेत. And the absorption of minerals is independent of the water mandala. The water's absorption and mineral ions absorption is separate. होता ते dependent नहीं है. Independently minerals are absorbed along with the water. And here these absorbed minerals are pulled in upward direction along with the xylem sap because of the transpiration pool. In previous lecture we have seen the transpiration pool is responsible for the water translocation, and here the mineral ions are also transported towards the upper part of the plant body along with the xylem sac, and it is due to the transpiration pool. And these mineral ions are needed in the areas of plant, that is apical parts, lateral parts, young leaves, developing flowers, fruits, seeds, and storage organs. So every part of the plant, it is requiring here the mineral ions for their proper growth and development. And therefore here apical, lateral, young leaves, developing flowers, food, seeds, and storage organs are here needing the mineral ions for their development. And here hence from the source, that is root, these are pulled and transported ascendingly through the sap and gets unloaded by fine veins through the process of diffusion in the vicinity of cells, and cells uptake them actively. या वाक्याचा अर्थ काय सांगितलेला आहे बघा, फ्रॉम द सोर्स दॅट इज द रूट द मिनरल आयन्स आर पुल्ड अँड ट्रान्सपोर्टेड हिअर असेंडिंगली थ्रू द सॅप म्हणलेलं आहे. म्हणजे पाण्याबरोबरच ही मिनरल आयन्स काय केले जातात, पुल केले जातात, ट्रान्सपोर्ट केले जातात झायलिन सॅप बरोबरच, अँड दे आर अनलोडेड बाय द फाईन व्हेन्स थ्रू द प्रोसेस ऑफ डिफ्युजन. आपल्याला माहित आहे की लीफ लीफ मध्ये व्हेन आणि व्हेनलेट्स असतात, आणि त्या व्हेन्स मध्ये काय केलं जातं, जे मिनरल आयन्स आहेत ते डिफ्युजनच्या सहाय्याने ट्रान्सपोर्ट केले जातात आणि सेल मधून ते ऍक्टिव्हली घेतले जातात. या पद्धतीनं मिनरल आयन्स जे आहेत ते रूट कडून झायलेम सॅप कडे येतात, झायलेम सॅप मधून ते बाकीच्या सर्व बॉडी बॉडी पार्टला प्लांटचे ते ऍक्टिव्हली काय केले जातात, ट्रान्सपोर्ट केले जातात. ओके, नेक्स्ट हियर वी हॅव टू सी दीज मिनरल आयन्स आर रिमोबिलाइज विद इन द पार्ट्स ऑफ द प्लांट म्हणलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला ते मोबिलाईज असतात, परंतु त्याचं रिमोबिलायझेशन केलं जातं विद इन द पार्ट्स ऑफ प्लांट. हिअर ओल्डर लिव्ह दॅट इज लाईक लिव्ह इन द डेसिड्युअस प्लांट्स एक्सपोर्ट देअर आयन्स टू यंगर लिव्ह बिफोर द फॉल. मीन्स ज्या वेळेला डेसिड्युअस प्लांट मध्ये पानझडी होते, बघा काल आपण बघितलेलं होतं पानझडी होणारे वनस्पती आहेत की हिवाळ्यामध्ये एकही झाड त्या एकही पान त्या झाडावरती राहत नाही, तर त्यावेळेला ओल्डर पार्ट्स म्हणजे लिव्ह आहेत ते पडायच्या अगोदर त्याच्यामध्ये असणारे जे मिनरल आयन्स असतील ते यंगर लीव कडे काय केले जातात, ट्रान्सपोर्ट करतात, आणि मग ते ओल्डर पार्ट जे होतात ते त्या झाडापासून गळून पडलेले आपल्याला बघायला मिळतात. अँड मोस्ट रेडिली मोबिलाइज्ड आयन्स आर फॉस्फरस, सल्फर, नायट्रोजन अँड पोटॅशियम, बट द आयन्स फ्रॉम स्ट्रक्चरल कंपोनंट्स लाईक कॅल्शियम इज नॉट रिमोबिलाइज्ड. म्हणजे काही मिनरल आयन्स हे मोबाईल असतात, मोबाईल म्हणजे काही ते एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी इझिली मूव्ह होऊ शकतात. त्यामध्ये एक्झाम्पल्स कुठले आहेत,
रेडिली मोबिलाइज्ड आयन्स मध्ये फॉस्फरस सिल्फर नायट्रोजन एंड पोटॅशियम आहे. हे मिनरल आयन्स आपल्याला सांगता येतील. पण काही जे आयन्स आहेत जसं कॅल्शियम इथे दिलेला आहे जो स्ट्रक्चरल कॉम्पोनंट मध्ये सहभागी होत असतो, फॉर्मेशन ऑफ स्ट्रक्चरल कॉम्पोनंट, तो मात्र नॉट रिमोबिलाइज्ड म्हणलेला आहे. म्हणजे तो जास्त मोबिलिटी त्याच्यामध्ये आपल्याला जास्त बघायला मिळत नाही म्हणून त्याला नॉट रिमोबिलाइज्ड म्हणलेला आहे. हे दोन पॉइंट इथं महत्वाचे आहेत एक्झामच्या दृष्टीने की विच ऑफ द फॉलोइंग आयन्स आर रेडिली मोबिलाइज्ड इन द प्लांट. तर फॉस्फरस, सल्फर, नायट्रोजन आणि पोटॅशियम हे चार आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. अँड विच ऑफ द फॉलोइंग आयन्स इज नॉट रिमोबिलाइज्ड असं विचारलं तर कॅल्शियम आहे, त्याचं उत्तर आपल्याला इथे सांगायचं आहे. ओके, अनालिसिस ऑफ झायलेम एक्सूर शोज दॅट सम नायट्रोजन ट्रॅव्हल्स ॲज इनऑर्गॅनिक आयन्स वेअर ॲज मच ऑफ इट इज कॅरीड इन द ऑर्गॅनिक फॉर्म लाईक अमायनो ऍसिड्स अँड रिलेटेड कंपाऊंड. हिअर द पॉइंट इज गिव्हन दॅट झायलेम एक्सुडेट, झायलेम एक्सुडेट म्हणजे काल आपण बघितलं होतं की प्लांटचा पार्ट, स्टेमचा तुकडा कट केला तर झायलेम सॅप सगळा काय होतो उज होऊन बाहेर येतो. तर तो जो झायलेम सॅप आहे त्याचा अनालिसिस केला आपण तर त्यामध्ये काय दिसेल, सम नायट्रोजन ट्रॅव्हल्स ॲज इनऑर्गॅनिक आयन्स. इनऑर्गॅनिक आयन्स म्हणजे आपण अमोनिया फॉर्म आहे, नायट्रेट फॉर्म आहे, नायट्राइट फॉर्म आहे, ज्याला आपण इनऑर्गॅनिक आयनिक कंडिशन तिथे म्हणू शकतो. आणि ऑर्गॅनिक फॉर्म मध्ये काय येतील तर अमायनो ऍसिड्स येतील आणि रिलेटेड कंपाऊंड मध्ये अमाइड्स वगैरे. आपण नायट्रोजन सायकल ही प्रिव्हियस टॉपिक मध्ये बघितलेली आहे प्लांट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट मध्ये, त्यावेळेला आपण नायट्रोजन फिक्सेशन कसं होतं त्यामध्ये आपण हे डिफरंट फॉर्म बघितलेले आहेत. इनऑर्गॅनिक आयनच्या फॉर्म मध्ये कुठले कुठले येणार, अमोनिया, नायट्रेट आणि नायट्राइट. आणि ऑर्गॅनिक फॉर्म मध्ये काय येईल, अमायनो ऍसिड आणि अमाइड्स असे रिलेटेड कंपाऊंड आहेत. ह्या दोन्ही फॉर्म मध्ये आपल्याला हे नायट्रोजन बघायला मिळेल, पण सम अमाऊंट काय असणार आहे, इनऑर्गॅनिक आयन्स असणार आहे आणि मॅक्झिमम अमाऊंट जे आहे ते अमायनो ऍसिड आणि रिलेटेड कंपाऊंडचे आहे. ओके, अँड स्मॉल अमाऊंट ऑफ इनऑर्गॅनिक मॉलिक्युल्स ऑफ फॉस्फरस अँड सल्फर आर ऑल्सो कॅरीड. सो अलॉंग विथ दी वॉटर दीज मिनरल आयन्स that is inorganic molecules of phosphorus and sulfur are also carried towards the apical parts of the plant. Okay, so this is all about the transportation of the mineral ions. Now we have to see the next point, that is the transport of food. How the food material which is synthesized in the leaves, that food material is transported to all other parts. Je atta apan baghitle ki root madhe pani shoshlele ahe, रूट मध्ये मिनरल आयन ऍब्सॉर्ब केलेले आहेत, ते अपायकल बॉडी पार्ट्स पर्यंत कसे जातील प्लांटचे. आणि या पॉइंट मध्ये काय बघायचं आहे आपल्याला की ट्रान्सपोर्टेशन ऑफ फूड फ्रॉम लीव्स टू अदर पार्ट्स ऑफ द प्लांट बॉडी. कारण फोटोसिंथेटिक ऑर्गन हा लीफ आहे, लीफ मध्ये फूड मटेरियल तयार होणार आहे. लीफ मधून ते कुठे जाणार आहे तर स्टेम कडे, ब्रँचेस कडे, त्यानंतर रूट्स कडे. तर ते ट्रान्सपोर्टेशन कसं होतं तो पॉइंट आपल्याला इथं बघायचा आहे. सो फर्स्ट इयर ऑल द प्लांट्स पार्ट्स require continuous supply of food for nutrition and development. Means all the different body parts of plant are requiring here continuous supply of food for their better growth and development. And in higher plants there is a great differentiation and division of labor. In higher plants number of branches are there, number of leaves are there, sub branches, flowers, fruits. So there is a differentiation and division of labor in these plants. And here the chloroplasts are present in the green leaves of silks, green leaves where food is synthesized. Means here the photosynthetic organ, particularly it is the green leaves which are present in the plants, and here the non-green part like root and stem must receive the food from the leaves. Higher plant madhe फक्त ग्रीन लीव्हचा पार्ट आहे तोच आपल्याला फोटोसिंथेटिकली ऍक्टिव्ह बघायला मिळतो. त्यामुळे नॉन ग्रीन पार्ट्स जे आहेत रूट आणि स्टेम हे फूड काय करतात, रिसीव्ह करतात. कोणाकडून रिसीव्ह करतात तर लीफ कडून रिसीव्ह करतात. अँड हिअर द पार्ट वेअर फूड इज सिंथेसाइज्ड इज कॉल्ड एज द सोर्स अँड द पार्ट वेअर इट इज युटिलाइज्ड इट इज कॉल्ड एज द सिंक. सो रिलेटेड टू दिस फूड प्रिपरेशन अँड रिक्वायर्ड फूड मटेरियल हिअर टू टर्म्स आर युज्ड. द पार्ट ऑफ प्लांट बॉडी विच इज सिंथेसाइजिंग फूड दॅट इज नोन एज द सोर्स अँड द पार्ट ऑफ प्लांट बॉडी विच इज युटिलाइजिंग द फूड that part is known as the sink. म्हणजे बघा जिथं फूड मटेरियल तयार होतं प्लांट मध्ये त्या पार्टला काय म्हणलं जातं, सोर्स म्हणलं जातं. आणि ज्या प्लांट पार्ट मध्ये त्याचं युटिलायझेशन केलं जातं, त्याचा वापर केला जातो, त्याला आपण काय म्हणणार आहे, सिंक म्हणणार आहे. याच्यानुसार आपल्याला सोर्स काय सांगता येईल तर ग्रीन लीव्ज आर द सोर्स
एंड सिंक म्हणून काय सांगता येईल तर ब्रांचेस स्टेम आणि रूट ओके सो हियर फूड हॅज टू ट्रॅव्हल फ्रॉम सोर्स टू सिंक मग ट्रान्सपोर्टेशन ऑफ फूड होत असताना कुठून कुठे जाणार आहे फूड मटेरियल तर स्टोअर्स टू सिंक अशा पद्धतीने फूडचा ट्रान्सपोर्ट होईल अँड दिस मुवमेंट ऑफ फूड फ्रॉम वन पार्ट ऑफ द प्लांट टू अदर पार्ट इट इज कॉल्ड एज द ट्रान्सलोकेशन ऑफ फूड सो हियर फूड मटेरियल इज ट्रान्सपोर्टेड फ्रॉम वन पार्ट ऑफ द प्लांट टू अदर पार्ट ऑफ द प्लांट अँड दॅट इज नोन एज द ट्रान्सपोर्टेशन ऑफ फूड सो हियर रिलेटेड टू दॅट वी हॅव टू सी द पाथ ऑफ ट्रान्सलोकेशन हियर हाऊ द फूड इज translocated so here food is to be translocated to longer distances in higher plants madhe झाडाची उंची खूपच मोठी असते ते खूपच उंच झाड असतात खूप सारे branches त्याला असतात आणि त्या लीफ मध्ये तयार झालेलं फूड मटेरियल आहे हे longer distance पर्यंत काय करावं लागतं translocate करावं लागतं कारण झाडाच्या शेंड्यापासून खाली झाडाच्या मुळापर्यंत ते फूड मटेरियल काय झालं पाहिजे translocate झालं पाहिजे म्हणून हा इथं फर्स्ट पॉइंट सांगितलेला आहे की फूड इज टू बी ट्रान्सलोकेटेड टू लॉंगर डिस्टन्सेस इन हायर प्लांट्स अँड हिअर द फ्लोएम टिश्यू इज प्लेइंग इम्पॉर्टंट रोल इन ड्युरिंग द ट्रान्सलोकेशन हिअर सो सीव ट्यूब्स ऑफ द फ्लोएम अँड वेसल्स फ्लोएम फंक्शनिंग फॉर द लॉन्जिट्युडिनल दॅट इज व्हर्टिकल ट्रान्सलोकेशन सरळ एका रेषेमध्ये व्हर्टिकल किंवा लॉन्जिट्युडिनल म्हणजे उभं आपण म्हणणार आहे या पद्धतीचं ट्रान्सलोकेशन जेव्हा असेल त्यावेळेला सीव ट्यूब्स आणि वेसल्स दे आर टेकिंग पार्ट इन दिस ट्रान्सलोकेशन अँड द रिंगिंग एक्सपेरिमेंट स्ट्रक्चर अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ फ्लोएम केमिकल अनालिसिस ऑफ द फ्लोएम्स हॅव यूज ऑफ आयसोटोप 14C क्लिअरली पॉइंट आउट दॅट द फ्लोएम टिश्यू इज प्रायमरीली रिस्पॉन्सिबल फॉर द फ्लो ऑफ फूड इन द लॉन्जिट्युडिनल डाऊनवर्ड डायरेक्शन म्हणजे काय केलेलं आहे की कोणता टिश्यू ह्या लॉन्जिट्युडिनल किंवा डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये वर तयार झालेलं फूड मटेरियल खालच्या दिशेने झाडाच्या मुळापर्यंत नेण्याचं काम कोण करतं फ्लोएम टिश्यू करतो हे कोणत्या एक्सपेरिमेंट मध्ये प्रूफ केलेलं आहे तर त्याला रिंगिंग एक्सपेरिमेंट म्हणलेलं आहे त्याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे तर स्ट्रक्चर आणि डिस्ट्रीब्युशन ऑफ फ्लोएम कसं आहे केमिकल अनालिसिस केलेलं आहे फ्लोएम सॅपचं आणि ते अनालिसिस करताना आयसोटोप वापरलेला आहे कार्बन-14 आणि या सगळ्याचा एक्सपेरिमेंट केल्यानंतर क्लिअरली पॉइंट आउट काय झालेलं आहे तर फ्लोएम टिश्यू इज प्रायमरीली रिस्पॉन्सिबल फॉर फ्लो ऑफ ब्लड इन लॉन्जिट्युडिनल डाऊनवर्ड डायरेक्शन ओके अँड द हॉरिझॉन्टल दॅट इज लॅटरल ट्रान्सलोकेशन ऑकर्स फ्रॉम फ्लोएम टू पीथ ऑर फ्लोएम टू कॉर्टेक्स व्हाया मेडुलरी रेज इन द स्टेम म्हणलेलं आहे म्हणजे वरून खाली कशा पद्धतीने केलं जातं तर ह्याच्यासाठी फ्लोएमचे सीव ट्यूब्स आणि वेसल्स आहेत ज्याच्यामध्ये आपण हे ट्रान्सलोकेशन होते असं सांगू शकतो पण आता स्टेम मध्ये लॅटरल बाजूला जर फूड मटेरियल न्यायचं असेल काही झाडांचा घेर जर बघितला तर तो खूप मोठा असतो घेर मग त्याच्यामध्ये सेंटर सीव ट्यूब पासून ज्या वेळेला फूड मटेरियल जाईल त्यावेळेला साईडला कसं नेलं जाईल ते तर त्यावेळेला लॅटरल ट्रान्सलोकेशन ज्याला हॉरिझॉन्टल म्हणजे आडवं म्हणलेलं आहे तर तिथं कोणता टिश्यू काम करणार आहे तर कशाच्या माध्यमातून नेले जाणार आहे तर मेडुलरी रेज मार्फत तिथं आपल्याला झालेलं बघायला मिळणार ओके सो we have to see here details related to this path of translocation here food is always translocated in the form of sucrose that is soluble form and always along the concentration gradient from source to sink ek don goshti mahatvache ki ja vela food material translocate kele jate tya vela te sucrose cha form madhe sucrose mhanje sakar apan mhantu je apan khato sakar chaha madhe takun ki sucrose is soluble form and it is always along the concentration gradient that is from higher concentration to लोअर कॉन्सन्ट्रेशन सोर्स मध्ये हाय कॉन्सन्ट्रेशन असणार आहे सिंक मध्ये लो कॉन्सन्ट्रेशन असणार आहे या पद्धतीने त्या फूड मटेरियलचं ट्रान्सलोकेशन झालेलं आपल्याला बघायला मिळतं ओके नेक्स्ट पॉइंट हियर वी हॅव टू सी द फर्स्ट दॅट इज द ट्रान्सपोर्ट ऑफ फूड ऑकर्स इन वेट व्हर्टिकल अँड लॅटरल डायरेक्शन आताच आपण बघितलं की फूड मटेरियल पहिलं फूड मटेरियल ट्रान्सलोकेट कसं होणार आहे तर पानामध्ये तयार झालेले किंवा झाडाच्या वरच्या टोकाला तयार झालेले तर ते खाली जाणार आहे व्हर्टिकल डायरेक्शन पण व्हर्टिकलला जात असताना लॅटरल साईडला ब्रँचेस आहेत फ्लावर्स आहेत फ्रुट्स आहेत किंवा लॅटरल टिश्यू आहे प्लांट मधलं तर त्याला जाण्यासाठी लॅटरल डायरेक्शन आहे सो वी कॅन सी हिअर टू टाईप्स ऑफ ट्रान्सलोकेशन व्हर्टिकल ट्रान्सलोकेशन आणि लॅटरल ट्रान्सलोकेशन व्हर्टिकल म्हणजे उभं सरळ एका रेषेमध्ये आणि लॅटरल म्हणजे आडवं हॉरिझॉन्टल ओके इथं तुम्ही एक डायग्राम मी काढून दाखवते म्हणजे लक्षात येईल समजा हे झाड आहे असं आपण कन्सिडर करूया
याला इकडचे ब्रांचेस आहेत, इकडेही ब्रांचेस आहेत. तर फूड मटेरियल वरून डायरेक्टली खाली जाणार आहे त्याला आपण काय म्हणणार, व्हर्टिकल ट्रान्सलोकेशन. पण वरून खाली जात असताना इकडच्या ब्रांचला पण ते न्यावं लागणार आहे, इकडच्या ब्रांचला पण न्यावं लागणार आहे. किंवा झाडाचा घेर जर एवढा मोठा असेल तर फूड मटेरियल ट्रान्सपोर्ट होणार आहे ह्या फ्लोएम सीव्ह सेव्ह मधून, ते सरळ खाली जाणार आहे समजा, तर त्याला व्हर्टिकल ट्रान्सलोकेशन म्हणणार. पण इथून ह्या बार्क पर्यंत किंवा इथून ह्या बार्क पर्यंत हे जे ट्रान्सलोकेशन आहे हे कसलं असणार आहे, लॅटरल ट्रान्सलोकेशन आहे. लक्षात येते हे लॅटरल म्हणणं. आणि हे जे वरून खाली आहे या दिशेने ह्याला आपण काय म्हणणार आहे, व्हर्टिकल ट्रान्सलोकेशन म्हणणार आहे. लक्षात आलं का बघा हे दोन पॉइंट्स. एकाच हा स्टेमचा पार्ट आहे आउटर सरफेस आपण म्हणूया. ह्या सेंटर पासून इथंपर्यंत जर जाणार असेल तर त्याला लॅटरल म्हणायचं, आणि वरून खाली जाणार असेल तर त्याला व्हर्टिकल म्हणायचं. ओके, तर याच्या रिलेटेड आपण इन्फॉर्मेशन बघूया. पहिल्यांदा आहे व्हर्टिकल. इन व्हर्टिकल दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज अ लॉन्जिट्युडनल ट्रान्सपोर्ट. फूड इज ट्रान्सलोकेटेड इन डाउनवर्ड डायरेक्शन फ्रॉम लीव्स दॅट इज सोर्स टू द स्टेम अँड रूट दॅट इज सीन. हिअर इन व्हर्टिकल ट्रान्सपोर्ट ऑर लॉन्जिट्युडनल ट्रान्सपोर्ट, फूड मटेरियल इज ट्रान्सपोर्टेड इन डाउनवर्ड डायरेक्शन दॅट इज फ्रॉम लीव्स टू स्टेम अँड रूट म्हणलेलं आहे. म्हणजे लीफ मधून डायरेक्टली फूड मटेरियल स्टेमला आणि रूटला जाणार आहे. लीफ म्हणजे सोर्स आहे, स्टेम आणि रूट म्हणजे काय आहे, सिंग आहे. ओके, इट ऑल्सो ऑकर्स इन अपवर्ड डायरेक्शन ड्युरिंग जर्मिनेशन ऑफ सीड. पण ज्या वेळेला सीड असतं आणि सीडचं जर्मिनेशन होतं त्यावेळेला त्याच्यापासून रॅडिकल आणि प्लिम्युल तयार होतो. रॅडिकल जमिनीमध्ये जाणार आहे, प्लिम्युल कुठे जाणार आहे, वरच्या दिशेला वाढणार आहे. त्यावेळेला फूड मटेरियलचं ट्रान्सलोकेशन कसं होणार आहे, अपरवर्ड्स डायरेक्शन मध्ये झालेलं बघायला मिळेल. तर त्याच्यामध्ये जर्मिनेशन ऑफ सीड, बुलबिल किंवा कॉर्न कशाचं जर्मिनेशन झाल्यानंतर काही काळ फूड मटेरियलचं ट्रान्सलोकेशन हे अपवर्ड डायरेक्शनने होणार आहे. आणि ज्या वेळेला ग्रोथ कम्प्लीट होईल त्यावेळेला आपल्याला त्याचं डाउनवर्ड डायरेक्शनने फूड मटेरियल ट्रान्सलोकेट झालेलं बघायला मिळेल. ओके, अपवर्ड ट्रान्सलोकेशन इज ऑल्सो ऑकर्स फ्रॉम लीव्स टू ग्रोईंग पॉइंट्स ऑफ द स्टेम टू डेव्हलपिंग फ्लॉवर्स फ्रूट सिच्युएटेड नियर द एंड्स ऑफ द ब्रांचेस ऑफ स्टेम. आता अपवर्ड ट्रान्सलोकेशन आणखी कुठे आपल्याला बघायला मिळेल, तर फ्रॉम लीव्स टू ग्रोईंग पॉइंट्स म्हणजे पानापासून त्या ब्रांचचा शेंडा असेल किंवा त्या झाडाचा शेंडा आहे त्या अपायकल पार्टमध्ये फ्लॉवर्स तयार होत आहेत, फ्रुट्स तयार होत आहेत, तर अशा ठिकाणी सुद्धा फूड मटेरियल काय करावं लागेल, ट्रान्सलोकेट करावं लागेल, ट्रान्सपोर्ट करावं लागेल. तर त्या ठिकाणी तुम्हाला व्हर्टिकल ट्रान्सलोकेशन अपवर्ड डायरेक्शनला बघायला मिळेल. म्हणजे डेव्हलपिंग फ्लॉवर्स फ्रुट्स किंवा डेव्हलपिंग बर्ड्स असतील त्या ठिकाणी आपल्याला अपवर्ड ट्रान्सलोकेशन बघायला मिळेल. आणि अदरवाईज जे स्ट्रीम आणि रूट आहे त्याला जे ट्रान्सलोकेशन होणार आहे ते कोणत्या दिशेने होणार आहे, तर डाऊनवर्ड डायरेक्शन होणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला व्हर्टिकल ट्रान्सलोकेशन मध्ये बोथ डायरेक्शनला बघायला मिळेल. वर पण जाणार आहे आणि खाली पण जाणार आहे, अपवर्ड डायरेक्शन पण आहे आणि डाऊनवर्ड डायरेक्शन आहे, पण ते एकाच रेषेमध्ये होणार आहे. म्हणून त्याला व्हर्टिकल किंवा लॉन्जिट्युडिनल ट्रान्सलोकेशन आपण म्हणणार आहे. ओके, नेक्स्ट इयर वी हॅव टू सी दॅट इज लॅटरल ट्रान्सलोकेशन. आत्ताच आपण डायग्राम मध्ये बघितलेल्या पद्धतीने लॅटरल ट्रान्सलोकेशन म्हणजे काय, इट ऑकर्स इन द रूट अँड स्टेम. रूट आणि स्टेम यांच्यामध्ये आपल्याला हे लॅटरल ट्रान्सलोकेशन बघायला मिळेल. व्हेन फूड इज ट्रान्सलोकेटेड फ्रॉम फ्लोएम टू पीथ इट इज कॉल्ड एज अ रेडियल ट्रान्सलोकेशन, अँड फ्रॉम फ्लोएम टू कॉर्टेक्स इट इज कॉल्ड एज अ टँजेन्शियल ट्रान्सलोकेशन. तर याच्यासाठी तुम्हाला टीएस ऑफ स्टेम आणि टीएस ऑफ रूट याची माहिती असणं गरजेचं आहे. पीथ म्हणजे काय आहे, सेंट्रल पार्ट ऑफ द स्टेम और सेंट्रल पार्ट ऑफ द रूट म्हणलेला आहे. तर फ्लोएम टू पीथ जर फूड मटेरियल ट्रान्सलोकेट होत असेल तर त्याला रॅडियल ट्रान्सलोकेशन म्हटलं जातं, आणि फ्लोएम टू कॉर्टेक्स होत असेल तर इट इज कॉल्ड एज अ टँजेन्शियल ट्रान्सलोकेशन म्हणलेलं आहे. ओके, हियर द ट्रान्सपोर्ट ऑफ फूड थ्रू फ्लोएम इज बाय डायरेक्शनल वेअर एज द झायलेम शोज युनिडायरेक्शनल मुव्हमेंट. आता इथं फूड मटेरियल ज्या वेळेला ट्रान्सपोर्ट होतं फ्लोएम पासून त्यावेळेला ते बाय डायरेक्शनल असतं, म्हणजे पीथला आतल्या बाजूला दिलं जातं आणि बाहेरच्या बाजूला कॉर्टेक्स असतो, त्यामुळे बाय डायरेक्शनल म्हणलेले दोन्ही डायरेक्शन मध्ये फूड मटेरियलचं ट्रान्सलोकेशन होतं. पण झायलेमच्या बाबतीमध्ये बघितलं तर झायलेम मधून ज्या वेळेला वॉटर आणि मिनरल्स ट्रान्सलोकेट केले जातात त्यावेळेला तिथं युनिडायरेक्शनलच मुवमेंट आपल्याला असलेलं बघायला मिळतं. हा दोन्ही मधला फरक आहे तो लक्षात ठेवायचा आहे. फ्लोएम सॅप कंटेन्स मेनली वॉटर अँड फूड इन द फॉर्म ऑफ सुक्रोज, बट शुगर्स अमायनो ऍसिड्स हॉर्मोन्स आर ऑल्सो ट्रान्सपोर्टेड थ्रू फ्लोएम. सो अलॉंग विथ दी water and food in the form of sucrose, some amount of
other forms of sugar, amino acids and hormones are also transported through phloem. जे फूड बरोबरच वॉटर असेल, हॉर्मोन्स असतील, एन्झाइम्स असतील, अमायनो ऍसिड्स असतील, हे सगळं काय केलं जातं, ट्रान्सपोर्टेशन फ्लोएम थ्रू झालेलं आपल्याला बघायला मिळतं. ओके, सो नेक्स्ट पॉइंट रिलेटेड टू दिस इयर, वी हॅव टू सी मेकॅनिझम ऑफ शुगर ट्रान्सपोर्ट थ्रू फ्लोएम. हाऊ दी शुगर इज ट्रान्सपोर्टेड थ्रू फ्लोएम, सो देर आर सेव्हरल मेकॅनिझम्स ऑर थिअरीज विच हॅव बीन पुट फोर्थ टू discuss here or to describe the mechanism of sugar transport. These are diffusion, activated diffusion, protoplasmic streaming, electroosmosis, pressure flow, etc. हे अनेक प्रकारचे काय आहेत, मेकॅनिझम आहेत, हाऊ शुगर ट्रान्सपोर्ट इज टेकिंग प्लेस थ्रू फ्लोएम. डिफ्युजन आपण बघितलेलं आहे, ऍक्टिवेटेड डिफ्युजन बघितलेलं आहे, प्रोटोप्लाझ्मिक स्ट्रीमिंग आहे, इलेक्ट्रोऑस्मोसिस आणि प्रेशर फ्लो. त्यापैकी महत्वाचं आपल्याला बघायचं आहे की मोस्ट कन्व्हिन्सिंग थेअरी जी आहे त्याला मंच प्रेशर फ्लो थेअरी ऑर मास फ्लो हायपोथेसिस म्हणलेलं आहे. सो दी शुगर ट्रान्सपोर्ट इज टेकिंग प्लेस अँड दॅट थेअरी विच इज डिस्क्रायबिंग हिअर ऑर एक्सप्लेनिंग दी शुगर ट्रान्सपोर्ट इज दी मंच प्रेशर फ्लो थेअरी ऑर मास फ्लो हायपोथेसिस त्याला म्हणलेलं आहे. इथं अर्नस्ट मंच हा सायंटिस्टचं नाव आहे. इज प्रपोज्ड दॅट फोटोसिंथेटिक सेल सिंथेसायझेस ग्लुकोज अँड हेन्स ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस. म्हणजे यांनी काय सांगितलेलं आहे की फोटोसिंथेटिक सेल जी आहे, जी लीफ मध्ये असणारी सेल आहे जी फोटोसिंथेटिक आहे, त्याच्यामध्ये ग्लुकोजचा सिंथेसिस होणार आहे अँड हेन्स इट्स ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन इज इन्क्रीजेस म्हणलेलं आहे. अँड ड्यू टू दिस एन्डोस्मोसिस वॉटर फ्रॉम सराउंडिंग सेल अँड झायलेम इज ऍब्सॉर्ब्ड अँड द सेल बिकम टर्जिड. मग ऑटोमॅटिकली काय होणार आहे, सेल मध्ये ग्लुकोजचं सिंथेसिस झाल्यामुळे एन्डोस्मोसिस तिथं होणार आहे. सराउंडिंग सेल मधलं वॉटर हे त्या फोटोसिंथेटिकली ऍक्टिव्ह असणाऱ्या सेल मध्ये होईल आणि झायलेम मधलं पाणी आणि सराउंडिंग सेल मधलं पाणी त्या सेल मध्ये येईल. ती सेल कशी बनेल, टर्जिड बनेल. अँड ड्यू टू हिअर टर्जिडिटी देर इज इन्क्रीज इन टर्गर प्रेशर अँड शुगर फ्रॉम फोटोसिंथेटिक सेल इज फोर्स्ड अल्टिमेटली इन टू द सीव्ह ट्यूब ऑफ द वेन and it is called as the loading of vein. म्हणजे इथे यांनी काय सांगितलेलं आहे बघा, शुगर कसं ट्रान्सपोर्ट केलं जातं फ्लोएम थ्रू, तर सुरुवातीला काय होणार आहे, फोटोसिंथेटिक सेल मध्ये ग्लुकोज तयार होणार आहे. ग्लुकोज तयार झाल्यामुळं एन्डोस्मोसिस होणार, एन्डोस्मोसिस झाल्यामुळं वॉटर ऍब्सॉर्प्शन होईल, सेल टर्जिड बनेल, टर्गर प्रेशर वाढेल आणि त्यामुळं त्यातलं जे काही फूड आहे सेलमधून ते ऍटोमॅटिकली फोर्स होऊन काय होईल, शेजारी जी सीव ट्यूब असेल म्हणजेच फ्लोएम एलिमेंट आहे सीव ट्यूब, त्या व्हेन्स मध्ये, व्हेन आणि व्हेनलेट्स असणार आहेत नेक मध्ये, त्या व्हेन मध्ये दोन्ही टिश्यू असतात, झायलेम टिश्यू पण असतो आणि फ्लोएम टिश्यू पण असतो, तर त्यातल्या फ्लोएम मध्ये सीव ट्यूब मध्ये हे ग्लुकोज जे तयार झालेलं आहे ते अल्टिमेटली काय केलं जाईल, फोर्स केलं जाईल आणि त्यामुळे जे काय शुगर तयार झालेलं आहे फोटोसिंथेटिक सेलमध्ये ते शुगर कुठे येईल, व्हेन्स मध्ये येईल. म्हणजेच कुठे येईल, फ्लोएम टिश्यू मध्ये येईल, जो आपल्याला व्हेन मध्ये असलेला बघायला मिळतो त्याला सीव ट्यूब म्हणलेला आहे, त्यालाच लोडिंग ऑफ व्हेन म्हणलेला आहे. And at the sink end, that is root cell here, it is showing some important part related to this, that at the sink end, root cell utilizes sugar and also polymerizes excess sugar into the starch. मग सिंक एंड ला काय होईल, ऍटोमॅटिकली जो काय ग्लुकोज तयार होईल तो ग्लुकोज व्हेन्स मध्ये येईल म्हणजे फ्लोएम सेल मध्ये येईल आणि त्याचं ट्रान्सलोकेशन होईल टुवर्ड्स द रूट अँड रूट सेल मध्ये काय होणार आहे, त्या शुगरचा वापर केला जाईल, त्या शुगर मध्ये पॉलिमरायझेशन होईल, शुगरचं स्ट्रक्चर चेंज होईल अँड अल्टिमेटली शुगर इज गेटिंग कन्वर्टेड इन टू स्टार्च म्हणलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा तयार होताना फोटोसिंथेटिकली सेलमध्ये शुगर तयार होते म्हणजेच ग्लुकोज तयार होते, परंतु नंतर रूटमध्ये मात्र ते ग्लुकोज काय केलं जातं, स्टोअर केलं जातं आणि स्टोअर होत असताना त्या शुगरचं कन्वर्जन स्टार्च मध्ये केलं जातं. ओके, अँड हिअर इट्स ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन इज लोअर्ड, exosmosis occurs, water in the root cell is lost to the surrounding cell and thereby decreasing the turgidity of cell, turgor pressure is lowered. Automatically काय होणार आहे, osmotic concentration lower होणार आहे, exosmosis इथं होईल, water in the root cell is lost to the surrounding cell, म्हणजे ज्या root cell मध्ये पाणी absorb केलेलं असेल ते दुसऱ्या सेलला दिलं जाईल, ऑटोमॅटिकली सेलची काय होईल, टर्जिडिटी कमी होईल आणि टर्गर प्रेशर सुद्धा कमी होईल. And hence here the turgor pressure gradient is developed from sieve tube into
इन द लीफ टू द रूट सेल, लीफ पासून रूट सेल पर्यंत एक टर्गर प्रेशरचा ग्रेडियंट तयार होईल असे या थेरी मध्ये सांगितलेलं आहे. आणि कॉन्सिक्वेंटली फूड इज ट्रान्सलोकेटेड अलॉंग द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट पॅसिव्हली अँड दिस इज कॉल्ड एज अ वेन लोडिंग. बघा इथं थोडक्यात काय सांगितलेलं आहे की फूड मटेरियल लीफच्या सेलमध्ये तयार झाल्यानंतर ते रूट पर्यंत कसं नेलं जातं त्याचं मेकॅनिझम आपल्याला ह्या थेरीमध्ये सांगितलेलं आहे. सो द फूड मटेरियल विच इज सिंथेसाइज्ड इन द फोटोसिंथेटिक लीफ इट इज गेटिंग लोडेड इन टू द व्हेन दॅट इज इन द सीव ट्यूब्स ऑफ द फ्लेम सेल्स अँड फ्रॉम दॅट दिस फूड मटेरियल इज ट्रान्सपोर्टेड टुवर्ड्स द रूट व्हेअर दॅट फूड मटेरियल इट इज गेटिंग कन्व्हर्टेड इन टू स्टार्च अँड देअरफोर इन रूट वॉट हॅपन्स यू कॅन सी हिअर the exosmosis is occurring in the root because this food material sugar it is getting converted into starch and that starch is stored into the root cell and therefore here exosmosis is occurring, water from the root cell is lost and there is a decreasing the turgidity and turgor pressure and there is a development of turgor pressure gradient from sieve tube in the leaf to the root cell. Which is sieve tube पाण्यामध्ये जे आहे तिथून ते रूट पर्यंत काय होईल टर्गर प्रेशर ग्रेडियंट तयार होईल अँड कॉन्सिक्वेंटली फूड इज ट्रान्सलोकेटेड अलॉंग द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट पॅसिव्हली. ऑटोमॅटिकली काय होणार आहे तिथं जो टर्गर प्रेशर ग्रेडियंट तयार झालेला आहे त्याच्यामुळे फूडचं ट्रान्सलोकेशन होईल अलॉंग द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट पॅसिव्हली. आणि त्यालाच काय म्हणलेलं आहे व्हेन अनलोडिंग म्हणलेलं आहे. म्हणजे थोडक्यात व्हेन मध्ये मगाशी लोडिंग झालेलं होतं फूड मटेरियल भरलेलं होतं ते ऑटोमॅटिकली फूड मटेरियल काय केलं जाईल रूट सेलमध्ये दिलं जाईल. त्यामुळे व्हेन तुमची काय होईल पुन्हा रिकामी होईल कशासाठी पुन्हा पुढचे शुगरचे मॉलिक्यूल लोड करण्यासाठी. म्हणजे मगाशी आपण लोडिंग ऑफ व्हेन बघितलेलं होतं इथं काय होणार आहे व्हेन अनलोडिंग म्हणलेलं आहे. म्हणजे थोडक्यात त्या व्हेन मध्ये जे काय फूड मटेरियल आलेलं होतं ते रूट सेलकडे काय केलं जाईल ट्रान्सलोकेट केलं जाईल. ओके अँड ऍट द सिंक एंड हिअर शुगर इज युज्ड अँड एक्सेस वॉटर एक्सक्लूड्स इन द जायला म्हणलेले. म्हणजे जो सिंक एंड असेल जिथं स्टोअर करायचं आहे फूड मटेरियल त्या ठिकाणी शुगरचा वापर केला जाईल आणि एक्सेस वॉटर जे आहे ते जायलेममध्ये दिलं जाईल. ओके मेन ऑब्जेक्शन हिअर टू दिस थेरी इज दॅट दिस मेकॅनिझम डज नॉट एक्सप्लेन दी बाय डायरेक्शनल ट्रान्सपोर्ट ऑफ फूड. आता इथं आपण बघितलं की व्हेनच्या माध्यमातून म्हणजेच थोडक्यात फ्लोएमचे सीव ट्यूब्स आहेत त्याच्या माध्यमातून अप्पर पार्ट टू लोअर पार्ट म्हणजे लीफ टू रूट सेल कशा पद्धतीनं आधी लोडिंग होतं नंतर अनलोडिंग होतं आणि फूड मटेरियलचं ट्रान्सलोकेशन केलं जातं. दिस मेकॅनिझम इज हिअर एक्सप्लेनिंग बट हाऊ दी बाय डायरेक्शनल ट्रान्सपोर्ट ऑफ फूड इज टेकिंग प्लेस दॅट एक्सप्लेनेशन इज नॉट गिव्हन इन दिस थेअरी. सो दिस इज द ऑब्जेक्शन ऑफ दिस थेअरी. अँड मोर ओव्हर अकॉर्डिंग टू मंच हिअर प्रेशर फ्लो इज प्युअरली अ फिजिकल प्रोसेस. मग त्या मंचनी काय सांगितलेलं आहे तर प्रेशर फ्लो जो इथं तयार होतो तो प्युअरली फिजिकल प्रोसेस आहे अशी कन्सेप्ट त्याने सांगितलेली आहे. त्यामुळे ती एक आपल्या लक्षात ठेवायची आहे. सो अकॉर्डिंग टू दिस पॉइंट हिअर वन क्वेश्चन इज देअर व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ मुवमेंट ऑफ शुगर्स इन फ्लेम. नॉन मल्टी डायरेक्शनल अपवर्ड डाऊनवर्ड अँड बाय डायरेक्शन काय येईल उत्तर चॅटबॉक्समध्ये मला सांगा. नॉन मल्टी डायरेक्शनल येईल अपवर्ड येईल डाऊनवर्ड येईल का बाय डायरेक्शनल येईल. मुवमेंट ऑफ शुगर इन फ्लेम विचारलेला आहे सांगा बरं काय येईल उत्तर. ठीक आहे येते का नाही कोणाला उत्तर. आत्ताच आपण बघितलेलं आहे की ट्रान्सपोर्ट ऑफ शुगर जे आहे मुवमेंट ऑफ शुगर हे बाय डायरेक्शनल असत. त्यामुळे डी ऑप्शन हा करेक्ट आन्सर आहे इथं बाय डायरेक्शनल. झायलेम असेल तर युनिडायरेक्शनल येईल आणि शुगर असेल तर सॉरी फ्लेम असेल तर बाय डायरेक्शनल. ओके नेक्स्ट इयर अ फ्यू ड्रॉप्स ऑफ सॅप वेअर कलेक्टेड डबल झाले इथं कलेक्टेड बाय कटिंग अक्रॉस अ प्लांट स्टेम बाय अ सुटेबल मेथड द सॅप वॉज टेस्टेड केमिकली विच वन ऑफ द फॉलोइंग टेस्ट रिझल्ट इंडिकेट्स दॅट इट इज अ फ्लेम सॅप. थोडक्यात प्लांटचा एक पार्ट कट केलेला आहे स्टेमचा
आणि त्यामधून जे काही सॅप बाहेर येईल त्याचं टेस्ट केलेलं आहे, तर त्यातला फ्लोएम सॅप कुठला असेल त्यासाठी काय टेस्ट करावी लागेल, ऍसिडिक आहे, अल्कलाईन आहे, लो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आणि द ऍबसेन्स ऑफ शुगर म्हणजे, तर कुठल्या टेस्टनुसार आपण ते फ्लोएम सॅप आहे हे इंडिकेट करू शकतो असं विचारलेलं आहे. काय येईल उत्तर बघा. ऍबसेन्स ऑफ शुगर तर येणार नाही कारण फ्लोएम मध्ये फूड मटेरियल आहे म्हणजे शुगर आहे. ऍसिडिक पण येणार नाही कारण फूड मटेरियल आहे म्हणजे ऍसिडिक नाही. लो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हाय कन्सेप्ट नाही. राहिला ऑप्शन बी अल्कलाईन. फ्लोएम सॅप अल्कलाईन नेचरचा आहे त्यामुळे बी ऑप्शन हा इथं करेक्ट आन्सर आपल्याला सांगतो. ओके, सो 4 मिनिट्स आर देअर. द नेक्स्ट पॉइंट जस्ट इंट्रोडक्शन वी हॅव टू सी हिअर इन दिस 4 मिनिट्स. ट्रान्सपिरेशन. इन प्रिव्हियस लेक्चर वी हॅव सीन द ट्रान्सपिरेशन पूल थिअरी, दॅट इज ऑल्सो नोन एज अ कोहेजन टेन्शन थिअरी. इन दॅट द ट्रान्सपिरेशन मीन्स वॉट दॅट वी हॅव सीन, बट द डिटेल्स अबाउट दिस ट्रान्सपिरेशन प्रोसेस वी हॅव टू सी हिअर. ट्रान्सपिरेशन दॅट मीन्स हिअर प्लांट्स ऍब्सॉर्ब वॉटर कॉन्स्टंटली अँड कंटिन्युअसली, अँड हिअर हार्डली 5% ऑफ द टोटल वॉटर इज युटिलाइज्ड फॉर सेल एक्सपान्शन अँड प्लांट ग्रोथ. म्हणजे प्लांट कडून ऍब्सॉर्ब केलेले 100% पाणी आहे, त्यापैकी फक्त 5% पाणी हे झाडांकडून वापरलं जातं. राहिलेले 95% जे आहे त्या पाण्याचं काय होतं, तर इट इज लॉस्ट इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर थ्रू द एरियल पार्ट्स अँड दॅट इज नोन एज द ट्रान्सपिरेशन. सो हार्डली 1% ऑफ वॉटर इज लॉस्ट इन द फॉर्म ऑफ लिक्विड अँड 99% वॉटर इज लॉस्ट इन द फॉर्म ऑफ वेपर. अँड दिस लॉस ऑफ वॉटर इन द फॉर्म ऑफ वेपर इट इज नोन एज द ट्रान्सपिरेशन. अँड लॉस ऑफ वॉटर इन द फॉर्म ऑफ लिक्विड इट इज कॉल्ड एज द गटेशन. लिक्विड फॉर्म मध्ये अगदी 1% पाणी काय केलं जातं, बाहेर टाकलं जातं, आणि लिक्विड फॉर्म मध्ये जे वॉटर लॉस होतं त्याला काय म्हटलं जातं, गटेशन. आणि वॉटर वेपर फॉर्म मध्ये जे काही वॉटर ट्रान्सपोर्टेशन केलं जातं त्याला आपण ट्रान्सपिरेशन म्हणलेलं आहे. आता गटेशनच्या बाबतीमध्ये माहिती बघा, इट ऑकर्स थ्रू दी स्पेशल स्ट्रक्चर्स कॉल्ड एज अ वॉटर स्टोमॅटा ऑर हायड्रॅथिक्स. म्हणजे गटेशन म्हणजे काय, तर लॉस ऑफ वॉटर इन द फॉर्म ऑफ लिक्विड म्हणलेलं आहे. लिक्विडच्या फॉर्म मध्ये फूड वॉटर जे आहे ते लॉस होतं आणि ते लॉस होणारा ऑर्गन जो आहे त्याला इथं वॉटर स्टोमॅटा किंवा हायड्रॅथ्रोड्स म्हणले जाते. हे 2 पॉइंट या गटेशनच्या बाबतीमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, अँड ट्रान्सपिरेशन म्हणजे काय, तर लॉस ऑफ वॉटर इन द फॉर्म ऑफ पेपर थ्रू लिव्ज स्टेम फ्लॉवर्स अँड फ्रुट्स दॅट इज कॉल्ड एज अ ट्रान्सपिरेशन. वॉटर वेपरच्या फॉर्म मध्ये जे पाणी लॉस होत असत त्याला आपण इथं काय म्हणणार आहे, ट्रान्सपिरेशन म्हणणार आहे. अँड मोस्ट ऑफ द ट्रान्सपिरेशन ऑकर थ्रू द लिव्ज, लीफ मध्ये, लीफ मार्फत हे ट्रान्सपिरेशन केलं जातं, त्याला फोलियल ट्रान्सपिरेशन असं म्हणलं जातं. आणि ऍक्च्युअल वॉटर लॉस जो आहे ड्युरिंग ट्रान्सपिरेशन इट इज ऑकरिंग थ्रू 3 मेन साइट्स, ज्यामध्ये क्युटिकल आहे, स्टोमॅटा आहे आणि लेंटिसेल्स आहे. जे 3 वेगवेगळ्या ऑर्गन थ्रू ऍक्च्युअल वॉटर लॉस जो आहे ट्रान्सपिरेशनच्या प्रोसेस मधून तो केला जातो, ज्यामध्ये क्युटिकल आहे, स्टोमॅटा आहे आणि लेंटिसेल्स आहे. अकॉर्डिंग टू दीज 3 साइट्स द ट्रान्सपिरेशन इज डिवायडेड इन टू 3 टाइप्स. वेन इट इज वॉटर लॉस इज टेकिंग प्लेस थ्रू क्युटिकल इट इज नोन एज अ क्युटिक्युलर ट्रान्सपिरेशन. वेन इट इज टेकिंग प्लेस थ्रू स्टोमॅटा इट इज नोन एज अ स्टोमॅटल ट्रान्सपिरेशन. अँड वेन इट इज टेकिंग प्लेस थ्रू लेंटिसेल इट इज नोन एज द लेंटिक्युलर ट्रान्सपिरेशन. असे 3 साईटनुसार 3 नावं आपल्याला इथं सांगता येतील, तर त्याची माहिती आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. 1 मिनिटाचा वेळ राहिलेला आहे. सो हिअर ट्रान्सपिरेशन म्हणजे काय, त्याचे इंट्रोडक्टरी पॉईंट आपण कम्प्लीट केलेले आहेत. रिमेनिंग पॉईंट वी हॅव टू सी इन द नेक्स्ट लेक्चर. ओके, वी विल स्टॉप.